हो विक्रम गडगडल्यावर प्रळय हो सब गाळी सर्व सर्वनाश या विक्रमान बायदावरील कडेन भूकंप हे पळेन चालले किती पळे ते असा हाय नजर दौरी चढवा बर प्रेम आणि दोघी लोक परिवारा वचन मूर्ती पळून मन एकदम तळमळू लागले मागेले मागेल विचारून अलग आशिल्लो हा पवित्राबर प्रेम कर लग्न जाऊया म्हण स्वप्न पडेल चला आम्ही मागेल तुझे मागेल स्वप्न तुलाच मिळेल आणि पवित्र तुका पवित्र केल्याशिवाय जन्नत सोडणार कुछ भी करने का लेकिन विक्रम की गो को हट नहीं करेगा पंडित तुझे घरात वाट लायले सदा तुझे धड्यान पड़े हम भी हो है जो कभी किसी के पीछे खड़े नहीं होते जहाँ खड़े होते हैं कोई से शुरू होती है